रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। शिमगोत्सवात 7व्या दिवशी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा होणाऱ्या कुणकेरी गावच्या श्रीदेवी भावईच्या हुडोत्सवानं आपल्या प्रथा परंपरांमुळे वेगळेपण जपले। केवळ भक्ती आणि श्रद्धेच्या जोरावर गगनचुंबी 109 फूट उंच हुड्यांवर चढणारे संचारी अवसार हे या उत्सवातील आकर्षण आहे। दरवर्षी अलोट गर्दीत साजरा होणारा हुडोत्सव सर्वांसाठी पर्वणीच असतो। याही वर्षी मोठ्या उत्साहात हा हुडोत्सव पार पडला। शिमगोत्सवात 7व्या दिवशी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा होणाऱ्या कुणकेरी गावच्या श्रीदेवी भावईच्या हुडोत्सवाचा थरार पाहण्यासारखा असतो। 7व्या दिवशी सकाळपासूनच देवस्थानचे मानकरी परब यांच्या घरी अर्थात श्रीदेवी भावईच्या घरी श्रीची ओटी भरणं, नवस फेडणं हा कार्यक्रम चालू असतो। यानंतर सायंकाळी भावई देवीच्या घराकडून श्रीदेवी भावईची पालखी निशाण काठीसह निघते। ही पालखी निशाणकाठी भावई देवीचे थोरले बंधू आंबेगावचा श्रीदेव लिंग क्षेत्रपाल यांच्या भेटीसाठी जाते। क्षेत्रपाल देवाची निशाणकाठी आधीच कुणकेरीच्या सीमेवर येऊन थांबलेली असते। या ठिकाणी भावा बहिणीची भेट झाल्यानंतर योग्य मानपान करून भावई देवीच्या निशाणकाठीमध्ये श्री क्षेत्रपाल देवाची निशाणकाठी सामील होते। त्यानंतर लहान भाऊ म्हणजेच कोलगावचा कलेश्वर आपल्या निशाणकाठीसह सीमेपर्यंत आलेला असतो। लहान भावाच्या स्वागतासाठी भावई देवीची निशाणकाठी जाते। त्यानंतर कलेश्वरची निशाणकाठी भावई आणि श्रीदेव क्षेत्रपाल यांच्या निशाणकाठीमध्ये सामील होते। त्यानंतर तिन्ही देवांच्या निशाणकाठीसह हे रोंबाट हुडोत्सवाच्या दिशेने जातं। श्रीदेवी भावईची पालखी रोंबाटासह हुड्याला भेट देतात। नंतर लक्षवेधी असा पारंपरिक घोडेमोडणी आणि वाघाची शिकार हे कार्यक्रम होतात।
यानंतर हुडोत्सवाच्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते। यावेळी 3 संचारी अवसार गगनचुंबी 109 फूट हुड्यावर चढतात। हा कार्यक्रम पाहण्यासाठी जिल्ह्यासह विविध भागातून भाविक हजेरी लावतात। या संचारी अवसारांवर खालून दगड मारण्याची प्रथा आहे। 3 वेळा दगड या अवसारांवर मारले जातात। यातील कोणाचा दगड या अवसारी संचारांवर बसेल तो भाग्यवान असतो असं बोललं जातं। यानंतर या कार्यक्रमाची समाप्ती होते। या भरुनी देऊ तिला तिचा मान देवी तुझ्यासाठी पसरला पदर भक्ताचा कर तू सांभाळ पुढे मुडनीने जाती दुःखे मिळू दे सुख सारा भक्ता शिकार वाघाची परंपरा आहे जुना त्याला वारसा देव अवसारी अंगात देव संचारी रंगात देवी आसनी बैसली करून आदि उत्सवाला भाविक सारे माथा टेकते अशी शक्ती या गावात गगनचुंबी हुडा शोभे हुडकेरी गावात ढोल वाजू चला डप वाजू चला रंग उधळून राधा नाचू चला होनी बेभान मारूया रोबाट सर्वांनी बोला आता हव्वा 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 भाविक सारे माथा टेकती अशी शक्ती या नावात गगनचुंबी थोडा हसोही हुडकेरी गावात जगप्रसिद्ध असलेला कुणकेरीचा हुडोत्सव आता समारोप होतो आहे। कोकण 7 लाईव्हची संपूर्ण टीम या ठिकाणी सकाळपासून आहे। कोकण 7 लाईव्हचे एडिटर इन चीफ सन्माननीय सागरजी चव्हाण सर या ठिकाणी आहेत। पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर आहेत। क्रिएटिव्ह हेड आणि आमचे कार्यकारी संपादक अर्जुनजी धसके आहेत। मार्केटिंग हेड समीरजी सावंत खरं म्हणजे या देवस्थानचे ते मानकरी सुद्धा आहेत। असंख्य लाखो भाविकांनी हा हुडोत्सव बहरलेला आहे। मी थेट जातो हे एडिटर इन चीफ सागर चव्हाण यांच्याकडे। सागरजी, सकाळपासून आपण अनेक प्रतिक्रिया घेतल्या। देशभरातून नव्हे इंग्लंड आणि अमेरिकेतून सुद्धा भाविक भक्त या ठिकाणी आलेले। काही भाविक भक्त परंपरेनुसार त्यांनी वाघाचं रूप या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे। पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, विशेषतः आध्यात्मिक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हुडोत्सव काय सांगाल? खरं तर कोकणातील एक मोठं धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून कुणकेरी हुडोत्सव हे आम्ही पाहतो। आणि खरं तर या सध्याच्या या कोरोनाच्या याच्यामध्ये जी क्रेज आहे तर आपण पाहिलं असेल की काही महिन्याभरापूर्वी कांतारा नावाचा पिक्चर रिलीज झाला होता आणि दाक्षिणात्य भागातील एका गावातली एक संस्कृती त्या पिक्चरच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न झाला होता। खरं तर हा कांतारा पिक्चर पाहत असताना मी तो 2-3 वेळा पाहिला आणि मला ते पाहत असताना नेहमीच की तिथली संस्कृती, लोकपरंपरा हे जे जतन करण्याचं काम आणि त्या पिक्चरच्या माध्यमातून ते दाखवण्यात येतं। खरं तर सांगायचं तर त्याचवेळी माझ्या नजरेसमोर आपला कुणकेरीचा हुडाच येत होता। कारण जो काही इथे म्हणजे धार्मिक पर्यटन देखील आहेच, पण त्याशिवाय म्हणजे आत्ताच जो आम्ही आपल्या दर्शकांना, आपल्या पनोडे दर्शकांना जो कुणकेरीचा हुडोत्सव नेमकं कसं असतं हे आपण दाखवलं। 109 फूट उंच असलेल्या हुड्यावर देवाचे 3 अवसार अगदी तरंगकाठीसह वर चढतात आणि त्यानंतर त्याच्यावर त्या देवांवर दगड मारण्याचा एक कार्यक्रम होतो। ही एक खूप अशी जुनी परंपरा आहे आणि ते जपण्याचं काम हे कुणकेरी गावामध्ये गेली शेकडो वर्ष होत आहे। आजही नवीन पिढी जी आहे म्हणजे आत्ताच मला माहिती मिळाली की हे 3 जे अवसार त्या हुडोत्सवावर 109 फूट चालत होते तर त्यातला पहिला जो अवसर होता तर तो ह्या वर्षी म्हणजे अगदी तरुण वयात म्हणजे आपल्यासारखा अगदी एक तरुण आहे आणि तो चढवत होता। कारण याच्यापूर्वी त्याचे काका ते अवसार त्यांच्यावर होते, परंपरा होती ती आता त्याने ती त्याच्याजवळ आलेली आहे आणि तो म्हणजे कुठेतरी तरुण देखील ही परंपरा जपताना दिसत आहे
आणि म्हणूनच आपण पण यावर्षी जेव्हा आपण दरवर्षी आपण कोणकरीच्या हुडोत्सवाची विशेष डॉक्युमेंटरी करत असतो, पण ह्या वर्षी मी त्या डॉक्युमेंटरीची आपण टॅगलाईन ठेवली होती की कोकणचा कांतारा. आणि खऱ्या अर्थानं तो कोकणचा कांतारा हा आज आम्ही आमच्या दर्शकांपर्यंत महाकवीच्या माध्यमातून कोकणचा लाईव्हच्या माध्यमातून पोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. खरं तर माझ्या सर्व सहकारी हे गेले 2 दिवस ह्या महाकवरेजसाठी अगदी जीव तोडून मेहनत घेत आहेत. आणि त्या पद्धतीने आज खरं तर टेक्निकल टीम असेल, माझी बिरवलची टीम असेल, मग तो विनायक गावस असेल, स्वतः तुम्ही पाटील सर आहात, किंवा आपली सुचान म्हणा, आपली क्रिएटिव्ह हेअर अब्दुलरस्की असतील, त्याचबरोबर प्रसाद आपला एडिटर, त्याने फार मेहनत घेतला. इथला जो काही हा सांस्कृतिक ठेवा आहे तो कशा पद्धतीने इथली तरुणाई, इथली वरिष्ठ मंडळी तो जतन करून ठेवत आहेत आणि तो ठेवला आहे हे आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर तुम्ही मगाशी म्हणालात तसं की ही जी परंपरा आहे ही आता फक्त आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राहिली नाही, तर हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण ती अगदी जगभरात पोचवण्याचा प्रयत्न केला. विशेष करून मी आवर्जून सांगेन की आपण कालपासून हे महाकवरेज देण्याचा प्रयत्न करतोय. तर अगदी इंग्लंड म्हणा, अमेरिका म्हणा, अगदी सौदी अरेबिया म्हणा, या भागामधून आम्हाला खूप चांगल्या कमेंट येत आहेत. अनेक लोक आपल्या साईडवर सांगत आहेत की खूप वर्षांनी आपल्याला हा उत्सव पाहता आलेला आहे. खरं तर कोविडसारखं एक मोठं महारोगराई आली होती आणि त्यामुळे हे उत्सव देखील मोठ्या प्रमाणात गेले मागची 2 वर्ष साजरे होत नव्हते. मात्र यावर्षी खऱ्या अर्थानं हा उत्सव फार मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्यामुळे यावर्षी लोकांची गर्दी देखील दरवर्षीपेक्षा जास्त होती आणि त्यामुळे थोडा कार्यक्रमाला देखील थोडा उशीर झाला या सर्व याच्यामुळे. पण एकंदरीत जर पाहिलं असेल तर हा एक फार मोठा उत्सव आहे आणि तो खऱ्या अर्थानं इथल्या तरुण आहे, इथल्या वरिष्ठ मंडळींनी, इथल्या वयोवृद्ध लोकांनी तो जतन करून ठेवलेला आणि हेच खऱ्या अर्थानं आमच्यासाठी मोठं भाग्य आहे आणि ते पोचवण्याची एक सेवा या माध्यमातून आपण करतो आहे. आणि खऱ्या अर्थानं मला देखील एक आनंद होतो आहे की असा उत्सव आपण जगभरात पोचवत आहोत आणि पोचवण्याचं काम करतो आहे. त्यामुळे निश्चितच या देवीने आम्हाला ही शक्ती दिलेली आहे, या देवीमुळे हे सर्व होत आहेत आणि त्यामुळे निश्चितच यापुढे देखील कोकणच्या ह्या अशा सर्व परंपरा, रूढी परंपरा आमच्या चॅनलच्या माध्यमातून जगभरात पोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करू, एवढंच मी सांगतो. नक्कीच धन्यवाद सागरजी. पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर आपल्यासोबत आहेत. भरतजी, मगाशी जेव्हा मी इंटरव्ह्यू घेतले पॉलिटिकल लिडर्सच्या संदर्भात मी तुमच्याकडे येतो. एक वेगळा प्रश्न, पर्यटनात शाश्वत पर्यटन जे आहे इतकी आध्यात्मिक परंपरा आहे, म्हणजे तुम्ही अगदी कुणकेश्वर देवस्थानचा वार्षिक उत्सव असेल किंवा तुमची आई भराडी देवी अन्नेवाडीची जत्रा असेल किंवा आजचा हुडोत्सव असेल, प्रत्येक ठिकाणी आपण जर पर्यटनदृष्ट्या बघितलं तर अनेक गैरसोयी आहेत. आपण पॉलिटिकल ब्युरो आहात, अनेक प्रेसमध्ये आपण जातात. आतासुद्धा राजन तेलींनी सांगितलं की आम्ही सत्तेत आहोत, आम्ही सगळं हे पर्यटन विकसित करू. आगामी काळामध्ये काय भूमिका ह्या राजकीय पुढाऱ्यांची किंवा कशा पद्धतीने इथले पर्यटन भरलं पाहिजे, काय सांगाल? सर बरोबर आहे. हा उडोत्सव आणि आजचा 7वा दिवस आहे. कोकणला आपला सगळ्यात मोठा उत्सव विशेष तळेत सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आणि हे सगळं होत असताना कोकणच्या बाबतीत प्रत्येक वेळी आपण चॅनलच्या माध्यमातून राजकीय सगळ्याच लोकांच्या बाबतीत जर विचार केला तर आज राजन तेलीने भेट दिली, जे जिल्हाध्यक्ष भाजपचे आहेत, अर्चना घारे आहेत, राष्ट्रवादीचे महेश सारंग होते, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर पण थोड्या येण्याची शक्यता भेट दिली त्यांनी. आता हा सगळा विचार करता राजीची की इच्छाशक्ती पाहिजे. कोकणामध्ये जे छोटे कुणकरी सारखा गाव आहे, हा जो उडोत्सव होतोय कुलगाव, आंबेगाव आणि कुणकेरी या 3 गावामधला हा उत्सव आहे आणि हा जगप्रसिद्ध उत्सव. आपण बघतो की कशा पद्धतीने गर्दी होती. कोरोनाच्या 2 ते 3 वर्षाच्या कालावधीनंतर हा होतोय. आणि हे सगळं होत असताना मेंटॅलिटी राजकीय लोकांची पाहिजे ती म्हणजे इथे कनेक्टिव्हिटीचं पहिलं माध्यम आहे. म्हणजे लोकांची मागणी असते रस्ते, वीज आणि पाणी. म्हणजे रस्ते हे जे महत्त्वाचे घटक आहे. गोवा सरकार जर तुम्ही बघितलं, गोव्यामधल्या रस्ते जे केले जात आहेत ते रस्ते केल्यानंतर कमांड या रस्त्याची 5 ते 7 वर्ष त्याची देखभाल दुरुस्ती तो कॉन्ट्रॅक्टर घेतात. पण आपल्यामध्ये कोकणामध्ये पाऊस पडतो, रस्ते केले जातात, पण दुसऱ्याच वर्षी ते रस्ते खराब होत आहेत. त्यामुळे त्याची दर्जा सुधारला पाहिजे. मी तर म्हणेन राजकीय लोकांना तुम्ही काही करू नका, कुठचा प्रकल्प आणू नका,
जे सर, कोकणात पर्यटन- जाणारे मी रस्ते थोडं आहेत तुम्हाला ते रस्ते डेव्हलप झाले. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून इथे जो पर्यटक येतो त्याला राहण्यासाठी आणि त्याला शौचालय पाहिजे किंवा त्याला मूलभूत इथल्या हॉटेलिंग असेल किंवा खाद्यपदार्थ आहे त्या संदर्भामध्ये आज जर बघितलं, आज कुणकेश्वर असेल किंवा कुणकेरी असेल तर इथे आजूबाजूला तसं काही बघायला मिळत नाही. या दृष्टिकोनातून पुढच्या काळात काय होणं अपेक्षित आहे? ट्रॅफिक ही एक मोठी समस्या आहे आणि राहण्यासाठी लोकांना घर म्हणजे हॉटेल्स पाहिजे, भक्त निवास पाहिजे. तुम्ही बघितलं ST आल्यानंतर फार ट्रॅफिक समस्या होते. म्हणजे रस्ते रुंदीकरण आणि मजबूत रस्ते करणे, मंदिरापर्यंत येणारं रस्ता रुंदीकरण, रस्त्यांचं जाळं विणलं गेलं पाहिजे आणि भक्त निवासात आता तुम्ही बघितलं रवींद्र चव्हाणांनी एकाच दिवसामध्ये जवळजवळ 78 शौचालय निर्माण करून दिलेली होती. भक्त निवास कुणकेश्वरला याला भरडदेवला उभे केलेलं. तसं इथे हा पण एक पर्यटन स्थळ आहे. आपण थीम घेऊन उतरलोय कोकणचा कांतारा. आता कोकणचा कांतारा म्हटल्यानंतर त्याचे व्ह्युअर्स तुम्ही बघा, लोकांनी किती बघितले, लोकांना नेमकं काय आहे हे आता प्रत्यक्ष आपल्याला लाईव्ह केलं तर लोकांना समजायला लागलं इथलं पर्यटन काय आहे, इथला कोकणातल्या थीम्स काय आहेत, इथल्या रीतिरिवाज काय आहेत, तिथल्या परंपरा रूढी काय आहेत. मी रवींद्र चव्हाण असतील किंवा दीपक केसरकर असतील, नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, वैभव नाईक असतील, विनायक राऊत आणि नारायण सगळे राजकीय सगळ्या पक्ष. त्यांना माझी तर एक विनंती आहे की तुम्ही खऱ्या पर्यटनाच्या बाबतीत विचार करा. इथले रस्ते असतील, वीज पाणी, इथले सुविधा, भक्तनिवास हे झाल्या पाहिजे. पण प्रत्येक क्षेत्र जे डेव्हलपमेंटच्या दृष्टीने तुम्ही जर केलं मग कोकणातला मग कुणकेश्वर हा यात्रा असेल, अंगणेवाडी असेल, हा उडा असेल, उडा जगप्रसिद्ध आहे. लोकांना येऊ दे ना. गोव्याचे पर्यटक आले पाहिजेत, फॉरेनर आले पाहिजेत, त्यांना समजलं पाहिजे आणि यासाठी सुविधा दिल्या पाहिजेत असं मी शासनाकडे माझी तर एक पॉलिटिकल ब्युरो म्हणून माझी एक मागणी आहे आणि या सुविधा त्यांनी पुरवल्या पाहिजे. सकाळपासून नव्हे तर कालपासून असंख्य लोकांना भेटून त्यांच्या भावना जाणून अगदी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर सकाळी आले, त्यांना सुद्धा अनेक प्रश्न विचारले गेले. आमचे धडाडीचे पत्रकार आणि युवा पत्रकार विनायकजी गावस आपल्यासोबत आहेत. विनायकजी, जगभरातून लोक इथे आलेले आहेत. मगाशी भरत केसरकर सरांनी आणि सागरजींनी सांगितलं, पण मला जाणून घ्यायला आवडेल आणि तमाम दर्शकांनाही जाणून घ्यायला आवडेल की असे अनेक इंग्लंड असेल किंवा रशिया असेल किंवा अमेरिका असेल अनेक भागातून लोक येतात, परंतु मूलभूत पर्यटनाच्या दृष्टिकोनातून एक अभ्यासपूर्ण इथलं वातावरण तुम्ही काय सांगा? नक्कीच सागर सरही सुद्धा बोलले किंवा भरत केसरकर यांनीही सांगितलं, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून खरंच इथे विकास होणं गरजेचं आहे. आज शिक्षण मंत्री इथे आलेत, अनेक नेते येऊन गेलेत, अगदी विधानसभेचे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर, त्यांचे वडीलसुद्धा या उत्सवाला मगाशी होते. अनेक नेते मंडळी विरोधी पक्षातली असेल, त्यामुळे यांनी लक्ष देऊन कोकणाच्या ज्या काही अशा अनेक रूढी परंपरा आहेत त्या पुढे आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. जसं मगाशी सागर सरांनी उल्लेख केला की कोकणचा कांतारा, खरं तर हा हुडोत्सव मी लहानपणापासून पाहत आलो पण कधी अनुभवला नव्हता. माझ्या नशिबात कोरोनामध्ये हा हुडोत्सव अनुभवण्याची संधी मिळाली, ज्यावेळी अगदी मोजक्याच लोकांना घेऊन हा हुडोत्सव झाला. त्यामुळे काही परंपरा आहेत त्या बारकाईनं मला त्यावेळी पाहता आल्या. आज ज्यावेळी आम्ही गेलो, अगदी दुपारी 2 वाजल्यापासून रुंबाट सुरू झालं वावई देवीच्या मंदिराकडनं. 3 गावं एकत्र येऊन, 3 गावची दैवतं एकत्र येऊन, म्हणजे बहीण भावाचं नातं म्हणजे तेव्हापासून जपलं जाते, देवांचं सुद्धा. हे खूप मोठं रूढी परंपरा या गावाला लाभलेलं आहे. अगदी 100 फुटी उड्यावर आपल्याला साधं 6 फूट चढल्यानंतर खाली बघितल्यावर भीती वाटते, पण 100 फूट वर चढणारा माणूससुद्धा आपल्याला दिसतो, अवसार दिसतं. खरोखरच एक खूप मोठी परंपरा आहे. आणि आज जेव्हा आम्ही त्या रुंबाटाबरोबर जात होतो, अक्षरशः अगदी दगड, धोंडे, अगदी रानातल्या वाटा याच्यामधनं आम्ही जात होतो आणि हे सगळं होत असताना अगदी वाटत होतं खरोखरच हा कोकणचा कांतारा आहे असं दिसत होतं प्रत्येक गोष्टीतनं. आणि तुम्ही जसं म्हटलं की आज आपण पाहतो की अनेक परंपरांपासनं, अनेक रूढींपासनं आपण लांब जातो आहे, अपडेट होतो आहे, त्यामुळे ह्या विसरत जातो आहे. पण ह्या गावात एक विशेष म्हणजे एक कुटुंब आहे इथलं, कुणकेरकर कुटुंब, जे लंडनमध्ये गेलं, अगदी विदेशात पोचलं, पण आजही गावची रीत त्यांनी सोडलेली नाही, गावची परंपरा त्यांनी सोडलेली नाही. आजही ते खास लंडनमधनं 7 दिवस इथे येतात, वाघाची पूर्णपणे तो पेहराव करतात आणि अनवाणी ते चालतात. म्हणजे आम्ही त्यांच्याबरोबर फिरत होतो, आम्ही काही क्षणासाठी चपलं बाजूला काढून त्यांची बाईट वगैरे घेतली आणि जेव्हा चप्पलं घातली तेव्हा चपलातून आम्हाला चटके बसत होते. पण ही माणसं विदेशातनं येतात आणि खरोखरच जेवढं कौतुक करावं या इथल्या लोकांचं आणि इथल्या ह्या रूढी परंपरांचं तेवढं कमी आहे. नक्कीच
आपल्या कोकणात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या पुढे आल्या पाहिजे. इतर भाग, इतर प्रदेश आपापल्या ठिकाणच्या गोष्टी पुढे आणतात. आपण कुठेही कमी पडता नाही याच्यासाठी सगळ्यांनी मिळून, कारण आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट लाईव्ह करत होतो, प्रत्येक सोहळा, प्रत्येक क्षण आपण दाखवत होतो. त्यामुळे ह्याचा हेतू हाच होता की प्रत्येक लोकप्रतिनिधी असतील, प्रत्येक जगातला आपला कोकणी माणूस असेल, यांच्यापर्यंत आपली रूढी, आपल्या परंपरा ह्या पोहोचवल्या. नक्कीच अत्यंत अभ्यासपूर्ण मनोगत विनायक तुम्ही या ठिकाणी दिलेला आहे आणि खरोखरच म्हणजे आपली मातृभूमी जी आहे, जन्मभूमी जी आहे, तिचा अभिमान कोणकेरकर कुटुंबियांना आहे. दरवर्षी ते न चुकता 7 दिवस इथे येतात आणि नतमस्तक होतात, स्वतः हुडोत्सवामध्ये पेहराव करतात. अशा पद्धतीचा ही भावनिक सांगड जुळलेली आहे. क्रिएटिव्ह हेड आणि कार्यकारी संपादक अर्जुनजी धसके आपल्यासोबत आहे. धसके सर, आपण सकाळपासून आहोत, म्हणजे अगदी आबालवृद्धांपर्यंत, तरुणाई आणि विशेषतः म्हातारे सुद्धा, म्हणजे वयोवृद्ध सुद्धा, सगळ्यांच्या चेहऱ्यावर बघितलं तर हा हुडोत्सवाचा एक वेगळा आनंद होता. हा जो आनंद आहे, आध्यात्मिक आनंद जो आहे, तो आपण आपल्या नजरेनं बघितलेला आहे. एक वेगळं अधिष्ठान असलेला हा हुडोत्सव मनाला किंवा आपल्या जीवनाला कशा पद्धतीने तो अभिप्रेत आकार देतो? या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी मी आपल्याला घेऊन जाईल की कोकणसाद लाईव्हने यावर्षी वर्धापन दिनाची जी थीम घेतलेली आहे ऑक्सिजन टुरिझमची, तर या ऑक्सिजन टुरिझममध्ये फक्त झाडांपासून मिळणारा ऑक्सिजन किंवा निसर्गापासून मिळणारा ऑक्सिजन असं नाही आहे, तर कोकणातल्या ह्या ज्या रूढी परंपरा आहेत ह्या सुद्धा समाजमनाला, समाजाला आणि या आबालवृद्धांना एक ऑक्सिजन देतात. आज आपण बघितले की इतका कडक ऊन असताना, इतक्या सगळ्या वाटा खराब असताना सुद्धा इथे मोठ्या संख्येनं लोक आले आणि ह्या सगळ्या सोहळा पाहिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता किंवा जे चाकरमाने आले होते त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता, तो फार मोठा ऑक्सिजन असतो. तेव्हा वर्षभर तो टिकवायचा असतो. सोनकेरी आणि या 3 गावातले जे लोक आहेत, चाकरमाने आहेत, हा वर्षभर त्यांचा ऑक्सिजन असतो आणि हा वर्षभर त्यांना तो पूर्णपणे टिकवतात ते, आणि म्हणून त्यांच्या जीवनामध्ये एक ऑक्सिजन अशा प्रकारे मिळतो. म्हणून ह्या परंपरा खूप महत्त्वाच्या आहेत आणि ह्या परंपरा जपणं, ह्या परंपरा जगभरात पोचवणं. दुसरी गोष्ट आणखीन एक सांगेन इथे की जसं आपण गोव्याचं बघतो की गोव्यामध्ये शिमगोत्सव असेल किंवा तिथला ख्रिसमस असेल, यासाठी पर्यटक बाहेरून येतात, परदेशातून येतात. आपल्या ह्या ज्या काही यात्रा आहेत, यात्रेतल्या ह्या परंपरा आहेत, ह्यासुद्धा काही कमी नाही आहेत, त्या तितक्याच महत्त्वाच्या आहेत आणि तितक्याच चांगल्या पद्धतीनं आपण ह्या जर जगभरात पोचवल्या तर आपल्यालाही आता सगळ्या सोयी, विमानतळ वगैरे आपले सभोवताले आहेत. त्यामुळं या गोष्टी सगळ्या जर व्यवस्थित आपण पोचवल्या आणि जर व्यवस्थित या पद्धतीने व्यवस्थापन केलं, प्रशासनाने यात आधी लक्ष घालण्याची फार गरज आहे आणि नागरिकांनी सुद्धा तितकंच योगदान देणं फार गरजेचं आहे. सगळ्या गोष्टी प्रशासन करणार नाही, पण आपणही काही गोष्टी आपल्या पातळीवर सुधारल्या पाहिजेत. आपण त्याबद्दल आता मालिका घेतोय, सगळी आपण चॅनलवर आपल्याला सुरूच आहेत त्या संदर्भातली चर्चा. पण या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत की या धार्मिक पर्यटनाचंही तितकंच महत्त्व आहे, ऑक्सिजन एवढंच, आणि याचं पण चांगल्या पद्धतीनं आपण वरून जगभरातल्या पर्यटकांकडे आणू शकतो. नक्कीच ऑक्सिजनाचं हब असलेलं पर्यटन म्हणजे कोकणचं पर्यटन, आणि केवळ ऑक्सिजन म्हणजे केवळ झाडांपासून मिळतो असं नाही, तर एखादा आध्यात्मिक प्रपंच सांभाळत असताना देवाचा आशीर्वाद तो सुद्धा एक फार मोठा ऑक्सिजन असतो. अत्यंत महत्त्वपूर्ण वाक्य त्यांच्या मुखातून आपण ऐकलं. धन्यवाद धसके सर. आपल्यासोबत राजनजी पंधारे आहेत, माऊली विवाह संस्थेच्या माध्यमातून सामाजिक धार्मिक काम ते करत आहेत. सर, आपण म्हणजे हा जो हुडोत्सव आहे अनेक वर्ष अनुभवता आहात, आज स्वतः याचे देहा याचे डोळा आहे तो अनुभवला. कोकणच्या ह्या भूमीमध्ये हा हुडोत्सव आणि ही परंपरा एक धार्मिक किंवा एक आध्यात्मिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून काय सांगतात? खरं सांगायचं तर मी बरीच वर्ष ऐकतोय हुडोत्सवाबद्दल आणि पहिल्यांदाच मी आलो आहे. अच्छा. बरीच वर्ष यायचा असा विचार चालू होता, पण पहिल्यांदाच आलो आहे आणि खरंच पहिल्यांदा सिंधुदुर्ग लाईव्हचे कोकणसादचे मी आभार मानेन, कारण दरवर्षी मी बघतोय की कोकणसाद काय करतो कव्हर करतो. मी बऱ्याच वेळेला न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघितलेलं आहे, प्रत्यक्ष बघण्याचा यावेळेला तो अनुभव आलेला. खरंच म्हणजे डोळे दिपवणारा असा हा कार्यक्रम आहे आणि इथे ज्या पद्धतीने लोक जमतात आणि 100 फूट आणि मला वाटते खाली 9 फूट म्हणजे टोटल 109 फूट 109 फूट जे वर लोक चढून जे अवसार म्हणतो आपण, तर ते अवसार एवढ्या वर चढतात आणि ज्या पद्धतीने वर जाऊन बसतात लोक, त्याच्यावर दगड मारतात. हा जो बघण्याचा एवढा सुंदर हे आहे ना, तो एक डोळे दिपवणारा आहे. आणि मी म्हणतो प्रत्येक कोकणकराला हा एक खरंच अभिमानास्पद असं हे आहे. फक्त शासन जे आहे
आणि जास्तीत जास्त आता कोकण साथ तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण शासनाने याच्यावर अजून जास्तीत जास्त हे करावं एवढीच माझी हे आहे. आणि धन्यवाद कोकण साथचे. राजनजींनी अपेक्षा व्यक्त केली की केवळ आपलं काम नाही आहे, कोकण साथचं काम नाही तर आपल्या प्रशासन आणि शासनाचं सुद्धा निश्चय. सर आम्ही आपल्याला शब्द देतो, आमचं अभियान जे आहे ऑक्सिजन टुरिझम याच्या माध्यमातून आपण शासनाला प्रशासनाला जाग यावी किंवा इथल्या लोकप्रतिनिधींना जाग यावी यासाठी सातत्याने जाग विचारतो आहोत आणि सातत्याने आपण त्यांच्या मुलाखती घेतो आहोत, लेखन करतो आहोत. नक्कीच आता कोकणचा नंबर 1चा हुडोत्सव आज या कुणकेरीच्या पायथ्याशी आता समाप्त होतो आहे. इथे ढोलचा एक मंद आवाज आपल्याला ऐकू येतोय आणि हा आवाज म्हणजे कोकणचा कांतारा कुणकेरीचा हुडोत्सव आता समाप्त झालेला आहे. आपण सकाळपासून कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साथ लाईव्हच्या माध्यमातून जगभरातील दर्शकांना याची देहा, याची डोळा, याची लाईव्ह प्रचिती दिलेली आहे. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साथ लाईव्ह. मी रुपेश पाटील, कॅमेरामॅन सुशांतसह कोकण साथ लाईव्ह सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साथ लाईव्हचं YouTube चॅनल.